गुड मॉर्निंग फ्रेंड्स. बघा केमिकल कायनेटिक्समध्ये आपण मागच्या लेक्चरला न्यूमरिकल्स बघितलं आहे. व्हेरी इम्पॉर्टंट न्यूमरिकल्स ऑन रेट लॉ अँड न्यूमरिकल्स ऑन ऑर्डर ऑफ रिॲक्शन. त्याच्यानंतर तुमच्या चॅप्टरमधला सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक आहे ज्याच्यावर 101% तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी विचारला जाईल बोर्ड एक्झामलासुद्धा आणि एंट्रन्समध्ये पण याच्यावर क्वेश्चन असतात. एक तर त्याचं डेरिव्हेशन तुम्हाला विचारलं जातं बोर्डाला किंवा बोर्डाला त्याच्यावरचे न्यूमरिकल्स विचारले जातात अँड मोस्टली इन एंट्रन्स त्याच्यावरचे न्यूमरिकल्स तुम्हाला विचारले जातात. तर तो टॉपिक आहे तुमचा इंटिग्रेटेड रेट लॉ. बघा याच्या अगोदर आपण डिफरन्शियल रेट लॉ बघितलेला आहे. डिफरन्शियल रेट लॉ गिव्स द रिलेशन बिटवीन रेट ऑफ रिॲक्शन अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. रेट ऑफ रिॲक्शन आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंटचं रिलेशन सांगणारा जो लॉ आहे तो तुमचा डिफरन्शियल रेट लॉ आहे. आणि त्याच्यात असं म्हटलं आपण ॲज द रेट ऑफ रिॲक्शन इन्क्रीजेस इट सजेस्ट दॅट कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टंट ऑल्सो इन्क्रीजेस. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं म्हणजे रेट ऑफ रिॲक्शन वाढेल. मीन्स बोथ आर डायरेक्टली प्रपोर्शनल टू इच अदर. मग जर आपण या ठिकाणी आता इंटिग्रेटेड रेट लॉचा विचार केला तर नेमकं याच्यात डिफरन्स काय. जो डिफरन्शियल रेट लॉ आहे जो तुम्हाला रेट आणि कॉन्सन्ट्रेशनमध्ये रिलेशन सांगण्याचं काम करतो तर इंटिग्रेटेड रेट लॉ नेमकं काय सांगेल. इट गिव्ज द रिलेशन बिटवीन रेट अँड कॉन्सन्ट्रेशन with respect to time. As the time varies, how it affects the rate of reaction, how it affects the concentration of the reactant. जसं टाइम चेंज होईल त्या टाईमनुसार तुमचा रेट ऑफ रिॲक्शन कसा चेंज होईल, त्या टाईमनुसार कॉन्सन्ट्रेशन कशा पद्धतीने चेंज होईल हे सांगणारा जो रिलेशन आहे, हे सांगणारा जो लॉ आहे त्याला म्हणणार तुम्ही इंटिग्रेटेड रेट लॉ. मग नेमकं इंटिग्रेटेड रेट लॉ तुम्ही कसं ऑब्टेन करणार तर आज आपल्याला पर्टिक्युलरली इंटिग्रेटेड रेट लॉ ऑब्टेन करायचा आहे फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी. जस्ट तुमचा डिफरन्शियल रेट लॉ जो आहे त्या डिफरन्शियल रेट लॉचं जर आपण इंटिग्रेशन केलं विदिन द प्रॉपर लिमिट then the equation obtained by integrating the differential rate law which gives the relation between rate of reaction and concentration with time, that one is called as integrated rate law. मग पर्टिक्युलरली आपण काय बघतोय आता इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर विच रिॲक्शन, फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. कोणासाठी बघायचं जर आपल्याला फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी आपल्याला इंटिग्रेटेड रेट लॉ बघायचं आहे. मग मित्रांनो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन काय असणार आहे, व्हॉट इज द मिनिंग ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. आपण म्हटलं आहे इफ द सम ऑफ द एक्सपोनंट ऑफ द कॉन्सन्ट्रेशन टर्म्स इन रेट लॉ इज 1 then that reaction is called the first order reaction. कारण की ऑर्डर ऑफ रिॲक्शन इज एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड. आपण ऑर्डर आणि मॉलिक्युलरमध्ये डिफरन्स पण बघितला मित्रांनो. तर रेट लॉ जो असेल त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन टर्म्स जे आहेत त्याच्या एक्सपोनंटची सम जर 1 असेल तर त्याला म्हणणार तुम्ही फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. आणि अशा ह्या फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी आपल्याला काय बघायचं आहे इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक म्हणून व्यवस्थित लक्ष द्या, समजून घ्या. खूप सिम्पल आहे, लक्ष दिलं पाहिजे फक्त व्यवस्थित. ओके नाव जस्ट कन्सिडर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. समजा एखादी फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आपण कन्सिडर केली ज्याच्यामध्ये एचं कन्वर्शन बीमध्ये होत असेल किंवा सिम्पली ए इज कन्व्हर्टेड इन टू द प्रोडक्ट बी. एचं कन्वर्शन प्रोडक्ट बीमध्ये होईल किंवा एचं कन्वर्शन प्रोडक्ट लिहिलं डायरेक्ट तरी चालेल, बी नाही लिहिलं तरी पण चालेल. ओके जस्ट ए इज कन्व्हर्टेड इन टू बी. एचं कन्वर्शन बीमध्ये या ठिकाणी तुम्हाला झालेलं दिसेल किंवा एचं कन्वर्शन प्रॉडक्टमध्ये झालेलं तुम्हाला दिसेल. ओके दिस इज द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. जस्ट कन्सिडर दॅट धिस वन इज युअर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. मग ह्या रिॲक्शनसाठीचं रेट जर आपल्याला द्यायचं असेल मित्रांनो तर कसा देणार तुम्ही, 2 वेगळ्या पद्धतीने देणार तुम्ही. डिफरन्शियल रेट लॉनुसार इन्स्टंटेनियस रेटनुसार आपण याचा रेट देणार. therefore रेट ऑफ दिस रिॲक्शन इज गिवन ॲज रेट इज इक्वल टू के इंटू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस्ट टू द पॉवर 1. एची पॉवर 1 घेतोय आपण का तर ही फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे, बरोबर आहे ना. कारण की आपण म्हटलं सम ऑफ द एक्सपोनंट 1 असली पाहिजे. इथं एकच रिॲक्टंट आहे
म्हणून त्याची कॉन्सन्ट्रेशन टर्मची पॉवर 1 असेल, कारण की तुमची रिॲक्शन फर्स्ट ऑर्डर आहे. मागची व्हिडिओज बघा, तुम्हाला समजेल की एक्झॅक्ट ऑर्डर ऑफ रिॲक्शन काय आहे. मागच्या याच्यात न्यूमरिकल्स बघितलेत, त्याच्यात पण आपण ऑर्डर ऑफ रिॲक्शन कॅल्क्युलेट केली आहे. सर्व पार्शियल ऑर्डरची सम केली तर तुमची ओव्हरऑल ऑर्डर आहे. इथं ओव्हरऑल ऑर्डर आपल्याला 1 घ्यायची आहे, रिॲक्टंट पण 1 आहे, दॅटफॉर त्याची पॉवर असेल 1. व्हेरी सिम्पल. लक्षात आलं. बघ ह्या पद्धतीने रेट आपण देणार. अजून एक दुसरी पद्धत आहे रेट देण्याची. सिमिलरली हिअर इन्स्टंटेनियस रेट. याच्या अगोदर गेल्या मित्रांनो आपल्याला इन्स्टंटेनियस रेट विथ रिस्पेक्ट टू द कंझम्पशन ऑफ ए. रिॲक्टंट जर असेल तर तो कंझ्यूम होतो आणि प्रोडक्ट असेल तर तो फॉर्म होतो. हे याच्या अगोदर बघितलं आपण. म्हणजे रेट ऑफ रिॲक्शन विथ कंझम्पशन ऑफ रिॲक्टंट किंवा विथ रिस्पेक्ट टू कंझम्पशन ऑफ रिॲक्टंट अँड विथ रिस्पेक्ट टू फॉर्मेशन ऑफ प्रॉडक्टसुद्धा आपण रेट देऊ शकतो. आपल्याला फक्त इथं रिॲक्टंटचा विचार करायचा आहे. मग विथ रिस्पेक्ट टू कंझम्पशन ऑफ ए जर तुम्हाला या ठिकाणी रेट द्यायचं असेल तर एक कंझ्यूम होतो आहे म्हणजे काय, त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं आहे, म्हणून आपण मायनस साईन देणार. मागचे व्हिडिओज बघा, तुम्हाला समजेल की मायनस साईन आपण दिला आहे किंवा नाही. विथ रिस्पेक्ट टू रिॲक्टंट असेल तर डेफिनेटली यू हॅव टू गिव्ह द मायनस साईन. कसं देणार मी, चेंज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए ड्युरिंग द टाईम इंटरवल डी टी स्मॉल टाईम इंटरवल, कारण की हा इन्स्टंटेनियस रेट आहे. बरोबर आहे. तर ह्या पद्धतीने बघा दोघंही जे आहेत ते रेटसाठीची इक्वेशन आहेत. दिलेल्या रिॲक्शनला आपण ह्या पद्धतीने त्याचा रेट जो आहे तो 2 वेगळ्या पद्धतीने एक्सप्रेस केला आहे. बरोबर आहे. मग ह्या दोघांचं जर ऑब्झर्वेशन केलं तुम्ही तर दोघांची लेफ्ट हँड साईड जी आहे ती सारखी आहे. मग लेफ्ट हँड साईड जर सारखी असेल तर काय रे, राईट हँड साईडसुद्धा सारखीच असली पाहिजे किंवा असते. बरोबर आहे. मग जर तुम्ही कम्पेअर केलं LHS सारखं म्हणजे RHS सारखं असं जर म्हटलं मित्रांनो तुम्ही, तर काय लिहू शकणार तुम्ही, दॅरफोर सिम्पली हिअर मायनस चेंज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए डिवायडेड बाय डी टी विच इज इक्वल टू, ही बाजू सारखी म्हणजे ही बाजू पण सारखी, विच इज इक्वल टू के इंटू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट ए. लिहू शकतो की नाही आपण. व्हेरी सिम्पल. सहज तुम्हाला हे समजू शकतं. सहज तुम्ही या ठिकाणी ह्या पद्धतीने ते कम्पेअर करून लिहू शकता. दोघं जे रेट आहेत ते कम्पेअर केलं आपण, त्यांची एक बाजू सारखी आहे पण दुसरी बाजू पण आपण सारखी दाखवली. लक्षात आलं. बघा आता ही जी इक्वेशन तुम्हाला मिळालं थोडंसं रिअरेंज करूया आपण याला. दॅरफॉर जस्ट रिअरेंजिंग दिस इक्वेशन व्हॉट वी राईट हिअर, सहज तुम्हाला सांगता येईल मायनस चेंज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. हा बघा हा इकडे मल्टिप्लाइड आहे, त्याला आपण खाली डिव्हाइड करतो आहे विच इज इक्वल टू के. हा डिव्हाइड आहे, तिकडे जाताना तो मल्टिप्लाइड होईल. लक्षात आलं. खूप सिम्पल चेंज आपण केला आहे. सिम्पली त्याला रिअरेंज केला आहे. सहज समजेल. खूप सिम्पल असं हे इक्वेशन आपण या ठिकाणी मिळवलं आहे मित्रांनो. समजलं आहे. बघा आता या ठिकाणी हे जे इक्वेशन आपण मिळवलं आहे ह्या इक्वेशनला काय आपण आता काय बघतो रे, इंटिग्रेटेड रेट लॉ बघतो आहे. बरोबर आहे. म्हणून हे जे इक्वेशन आहे याचं आपल्याला तर इंटिग्रेशन करायचं आहे विदिन अ प्रॉपर लिमिट्स. मग इंटिग्रेशन कसं करणार, कुठल्या लिमिट्समध्ये करणार. नाव सपोज दॅट A0 नॉट म्हटलं तरी पण चालेल. A0 इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टंट ॲट टाईम t इक्वल टू 0. जेव्हा टाईम t इक्वल टू 0 असेल त्यावेळेस त्या रिॲक्टंटचं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन एचं जे असेल ते आपण A0 ने दाखवणार. त्यावेळेस रिॲक्शन सुरू झालेली नसेल. पण मित्रांनो काय होईल रे, हळूहळू रिॲक्शन सुरू होईल. ए कंझ्यूम होत जाईल म्हणजे एचं कॉन्सन्ट्रेशन कमी होईल. मग काहीतरी वेळेनंतर ते कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला कमी झालेलं दिसेल. बरोबर आहे. मग ते कॉन्सन्ट्रेशन जर आपण घेतलं, सपोज दॅट AT इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट ए आफ्टर टाईम T. आफ्टर टी टाईम टी एवढ्या वेळेनंतर, 0 टायमिंग असेल तर A0, आफ्टर टाईम टी असेल तर AT. म्हणजे काय, एवढ्या वेळेनंतर काहीतरी ए जो आहे तो प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट झाला आणि जो शिल्लक राहिला आहे, AT म्हणजे काय, जो शिल्लक राहिलेला आहे तो AT आपण दाखवतो. बरोबर. हा इनिशियल एवढा घेतला, त्यातून एवढा शिल्लक राहिला. केव्हा, एवढ्या वेळेनंतर. लक्षात ठेवा, कारण की याला आपल्याला न्यूमरिकल सॉल्व करताना यूज करायचं आहे. AT काय असं, मग amount of reactant remaining after time t or concentration of reactant remaining after time t. हा त्याचा अर्थ आहे. जे कमी झालं आहे त्याच्या व्यतिरिक्त जे शिल्लक राहिलं आहे ते म्हणजे तुमचं AT आहे. लक्षात आलं. मग ह्या लिमिट्समध्ये जेव्हा तुम्ही ह्या इक्वेशनला इंटिग्रेट करणार
करून बघू काय मिळतं ते. दॅरफॉर इंटिग्रेटिंग दिस इक्वेशन, बघा ही जी इक्वेशन आहे याला आपण आता इंटिग्रेट करतोय. दॅरफॉर इंटिग्रेशन, बघा मायनस साईन लिहिलं मी. चेंज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए डिव्हायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. बघा ह्याला आपल्याला विदिन द प्रॉपर लिमिट्स त्याला इंटिग्रेट करायचं आहे. कॉन्सन्ट्रेशन कुठून कुठपर्यंत चेंज होतं रे? फ्रॉम इनिशियल कॉन्सन्ट्रेशन A0 टू द कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाईम टी, म्हणून AT लिहिलं मी, विच इज इक्वल टू, बघा के जो आहे हा तुमचा रेट कॉन्स्टंट आहे, प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आहे, स्पीडच कॉन्स्टंट आहे, म्हणून त्याला आपण इंटिग्रेशनच्या बाहेर काढणार. त्याला इंटिग्रेट आपण करणार नाही, तो इंटिग्रेट होणार नाही, म्हणून कॉन्स्टंट आहे. इंटिग्रेशनच्या बाहेर आपण घेतलं. इंटिग्रेशन कोणाचं? dt काय तुमचा? इट्स द टाइम इंटरव्हल, बरोबर आहे. मग टाइम कुठून कुठे चेंज होतो आहे? हिअर टाइम t 0, इनिशियल टाइम टू 0 विच इज इक्वल टू टाइम t इक्वल टू t, किंवा डायरेक्ट 0 टू t दाखवलं तरी पण चालेल. तर ह्या पद्धतीने ह्या लिमिट्समध्ये आपल्याला ह्या इक्वेशनला इंटिग्रेट करायचं आहे. आणि मग ह्या इक्वेशनला जर आपण इंटिग्रेट केलं तर तुम्हाला इंटिग्रेटेड रेट लॉ मिळेल. पण कोणासाठी रे? ही कुठली रिॲक्शन घेतली आपण? दिस इज युअर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. लक्षात आलं? मग बघूया याचं इंटिग्रेशन नेमकं कशा पद्धतीने होतं आहे. बघा हे जे तुम्हाला आता दिलेलं आहे इंटिग्रेशन याचं, तर याचं इंटिग्रेशन होणार मित्रांनो कशा पद्धतीने, लक्ष द्या. Now here the integration of this term is represented as minus log to the base e, log to the base e of AT upon A naught. याचं इंटिग्रेशन जे आहे ते ह्या पद्धतीने आपण लिहिणार, विच इज इक्वल टू, आता राईट हँड साईडचा विचार करू आपण मित्रांनो, विच इज इक्वल टू के तर ॲज इट इज असणार आहे, याच्यात काही प्रश्न नाही आहे. इंटिग्रेशन ऑफ dt, डी मीन्स द डेरिव्हेटिव्ह, अँड हे म्हणजे तुमचं इंटिग्रेशन आहे. इंटिग्रेशन आणि डेरिव्हेटिव्ह कॅन्सल होईल, अँड हिअर जस्ट दॅर इज अ टी. लक्षात आलं? ही टर्म खूप महत्त्वाची आहे, कारण की इथपर्यंतचं इक्वेशन आपल्याला सहज समजतं. हे तर इंटिग्रेशन तुम्हाला समजत नाही. ज्यांचं 12वीला मॅथमॅटिक्स असेल, इंटिग्रेशन चॅप्टर झालं असेल तर त्याला सहज समजेल, नसेल तर ह्या पद्धतीने त्याचं इंटिग्रेशन येतं आहे, एवढं तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं आहे. बघा ह्या पद्धतीने आता इंटिग्रेशन तुमच्या समोर मी लिहिलं आहे. आता याच्यात थोडंसं रिअरेंजमेंट आपल्याला करायची आहे. काय करणार आता? समजा मायनस साईन नको आहे मला, याला कसं लिहिणार मी बघा. दॅरफॉर लॉग टू द बेस ए ऑफ A naught अपॉन AT. काय चेंज केलं रे मी? बघा जरा. अगोदर काय तुमचं AT अपॉन A naught होतं, मी त्याला चेंज करून टाकलं A naught अपॉन AT, म्हणून मायनसचा तो प्लस झाला. मायनस साईन तुमचं कॅन्सल झालं. हे इक्वेशन आपल्याला परत पुढे रियुटिलाइज करायचं, लक्षात ठेवायचं व्यवस्थित. लक्षात आलं माहिती? खूप सिम्पल आहे. तर ह्या पद्धतीने याला मी रिअरेंज करून टाकलं, विच इज इक्वल टू, पुढचं इकडचा पार्ट जो असेल तर ॲज इट इज आहे, याच्यात काहीच चेंज होणार नाही आहे, के इंटू टी. ओके. सिमिलरली हिअर इफ यू कन्सिडर दिस इक्वेशन, इट कॅन बी गिवन ॲज, बघा यालाच मी थोडं कशा पद्धतीने लिहू शकतो बघा. नाव हिअर इट कॅन बी गिवन ॲज, मला फक्त केची व्हॅल्यू पाहिजे असेल तर काय करणार मी रे? के मी ॲज इट इज ठेवला आहे, या टीला मी इकडच्या बाजूला आणतोय, म्हणजे तो जर इकडे आला तर तो 1/t होऊन जाईल, कारण की तो इथं मल्टिप्लाइड आहे, इकडे तर तो डिवाइड होईल. 1/t हे ॲज इट इज आहे बघा. लॉग टू द बेस ई ऑफ A naught अपॉन AT. व्हेरी सिम्पल. ओके. मग लॉग टेबलमध्ये तुम्हाला जे लॉगॅरिथम्सच्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत त्या लॉग टू द बेस, सॉरी इथं ई आहे, लॉग टू द बेस ई कन्सिडर करून दिलेल्या असतात. सॉरी लॉग टू द बेस 10 कन्सिडर करून दिलेले असतात. परत एकदा सांगतोय, डोंट बी कन्फ्यूज. तुम्हाला लॉग टेबलमधल्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या लॉग टू द बेस 10 कन्सिडर करून दिलेल्या असतात, आणि इथं तुम्हाला काय दिलं आहे? लॉग टू द बेस ई दिलेलं आहे. मग लॉग टू द बेस ईचं कन्व्हर्शन तुम्हाला कशामध्ये करायचं आहे? लॉग टू द बेस 10 मध्ये करायचं आहे. मग लॉग टू द बेस ईचं कन्व्हर्शन लॉग टू द बेस 10 मध्ये करायचं असेल तर एक सिम्पल फॅक्टरने त्याला आपण मल्टिप्लाय करतो, आणि तो फॅक्टर असतो तुमचा 2.303. म्हणून बघा आता
Therefore this can be given as k equal to, बघा मी याला मल्टिप्लाय करतोय, 2.303 डिवायडेड बाय t. log to the base eच कन्वर्शन log to the base 10 मध्ये केलं आपण. कशाने? जस्ट मल्टिप्लाय. याच्या अगोदर पण बघितलं आपण, वर्क डन मध्ये वगैरे घेतलं आपण, डब्ल्यू मॅक्सचं इक्वेशन मध्ये आपण यूज केलं मित्रांनो. 2.303 मल्टिप्लाय केल्यामुळे लॉग टू द बेस इचं कन्वर्शन लॉग टू द बेस 10 मध्ये झालं आहे, इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए नॉड, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आणि कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाइम टी. हे जे इक्वेशन तुम्हाला मिळालं आहे मित्रांनो, धिस इक्वेशन इज नथिंग बट युअर इंटिग्रेटेड रेट लॉ. काय आहे? दिस इज युअर इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. हे कोणाचं इक्वेशन आहे मग? इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. खूप सिम्पल आहे, खूप इंटरेस्टिंग आहे, खूप सहज समजणार आहे, बरोबर आहे. आता ह्या इक्वेशनचा वेगळा फॉर्म आपल्याला बघायचा आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी याला आपण इक्वेशन फर्स्ट म्हणूया आपल्या माहितीसाठी. ओके, याचा थोडासा वेगळा फॉर्म मला बघायचा आहे. जसं समजा तुम्हाला एखादं इक्वेशन, एखादी रिॲक्शन दिली आता फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, एचं कन्वर्शन कशामध्ये केलं आपण? एचं कन्वर्शन आपण बीमध्ये केलं आहे. ओके, ए इज कन्व्हर्टेड इंटू बी, प्रॉडक्ट बी. इथं प्रॉडक्ट लिहिलं तरी चालेल, बी लिहिलं तरी पण चालेल, ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे. समजा तुम्हाला जर विचारलं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ॲट टाईम टी इक्वल टू 0, एचं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन समजा तुम्हाला दिलेलं आहे ए, स्मॉल एने आपण त्याचं कॉन्सन्ट्रेशन दाखवलं. दिस इज द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ॲट टाईम टी इक्वल टू 0. त्यावेळेस बीचं कॉन्सन्ट्रेशन काय असेल मित्रांनो? 0 असेल, कारण की हा जर रिॲक्शन सुरूच झाले नाही आहे, कारण की टाईम काय 0 म्हणजे रिॲक्शन सुरू झालेलं नाही. रिॲक्शन जर सुरू झाले नसेल तर बी तयार होईल का रे? अजिबात तयार होणार नाही आहे, बरोबर आहे. म्हणून बीचं कॉन्सन्ट्रेशन आपण 0 घेतलं. पण आफ्टर टाईम टी जर तुम्ही विचार केला, आफ्टर टाईम टी इक्वल टू टी, तर काहीतरी बीचं कन्वर्शन, काहीतरी एचं कन्वर्शन बीमध्ये झालेलं असेल. ए हळूहळू कमी कमी होत जाईल आणि बीचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल. मग ए जो कमी झाला आहे, ऑलरेडी तो एवढा होता बघा, बरोबर आहे. याच्यातून तो काहीतरी कमी झाला. किती कमी झाला? एक्स एवढ्या अमाऊंटने तो कमी झाला. जसं याच्या अगोदर तुम्हाला आठवत असेल, अल्फा घेतो आपण, डिग्री ऑफ डिसोसिएशन, आयनिक न्यूक्लिअरमध्ये आपण वापरलं आहे बघा, यूज केला आहे. ओसोल डायल्युशनला आपण बघितलं आहे. त्याच पद्धतीने याचं कॉन्सन्ट्रेशन जे कमी झालं आहे, एक्स एवढ्या अमाऊंटने त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी झालं, आणि हा जेवढा कमी होईल तेवढा तुमचा बी जो आहे तो तयार होणार, बरोबर आहे. देअरफॉर दिस इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इनिशियल, दिस इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए आफ्टर टाईम टी. मग याचाच अर्थ असा झाला मित्रांनो, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए, ज्याला तुम्ही ए 0ने दाखवणार, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए, की काय घेणार तुम्ही? ए ते घेणार. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज ए, अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए आफ्टर टाईम टी, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए आफ्टर टाईम टी किती घेणार आहे मित्रांनो? इट्स ए मायनस एक्स. मग ह्या दोघं ज्या व्हॅल्यूज आहेत, ह्या दोघं व्हॅल्यूज जर मी ह्या इक्वेशनमध्ये पुटअप केल्या तर मला एक नवीन इक्वेशन या ठिकाणी मिळेल. देअरफॉर नाव कन्सिडर द अनादर इक्वेशन बाय पुटिंग दिस व्हॅल्यूज इन दिस इक्वेशन. ह्या दोघं व्हॅल्यू ज्या आहेत त्या इक्वेशनमध्ये पुटअप केल्यानंतर आपल्याला काय मिळतं आहे बघा. देअरफॉर नाव द अनादर इक्वेशन इज के इक्वल टू, बघा काय चेंज होत आहे, 2.303 डिवायडेड बाय टी. ॲज इट इज घेतलं आहे मित्रांनो, अजून चेंज नाही आहे. लॉग टू द बेस 10, इथं मात्र चेंज होईल. आता काय म्हटलं रे आपण? ए नॉट इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, ए नॉट इनिशियल कॉन्सन्ट्रेशन काय घेतलं आपण? एचं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आपण स्मॉल एने दाखवलं आहे, म्हणून स्मॉल ए डिवायडेड बाय काय करणार? कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाईम टी, ए टी आफ्टर टाईम टी कितीने कमी होत होतं? एक्सने कमी होतं आहे, म्हणून ए मायनस एक्स. आणि आता ही जे सेकंड इक्वेशन तुम्हाला मिळालं आहे मित्रांनो, दिस सेकंड इक्वेशन इज अनादर फॉर्म ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, म्हणून याला म्हटलं आपण सेकंड इक्वेशन.
दिस वन इज युअर फर्स्ट इक्वेशन. बरोबर आहे. बघा दोघं इक्वेशन तुमच्या समोर आहेत. अजून आपल्याला ह्या इक्वेशनमध्ये थोडासा चेंज करायचा आहे, वेगळा फॉर्म आपल्याला बघायचा आहे. आणि तो जो वेगळा फॉर्म असेल त्या वेगळ्या फॉर्मला म्हणणार तुम्ही, इट इज कॉल्ड ॲज एक्सपोनेन्शियल फॉर्म ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. काय म्हटलं मी? एक्सपोनेन्शियल फॉर्म ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. बघा इकडचं जे एक इक्वेशन मी कन्सिडर करतोय ते ॲज इट इज मी लिहितोय. बघा या ठिकाणी एक इक्वेशन तुम्हाला दिलं आहे. बघा इकडचं इक्वेशन मी ॲज लिहितं बघा, मायनस लॉग टू द बेस ए कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाइम टी डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन इनिशियल कॉन्सन्ट्रेशन विच इज इक्वल टू के टी. तेच इक्वेशन लिहिलं, जसं आहे तसं लिहिलं, त्याचा बदल नाही केला मी. आता काय बदल करतोय बघा मी, हिअर नाव इट कॅन बी गिव्हन ॲज, ह्याच इक्वेशनला आपण कसं देऊ शकतो, इकडे मायनस साईन आहे त्याला मी फक्त शिफ्ट करतोय. दॅर फोर लॉग टू द बेस ए कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाइम टी आणि इनिशियल कॉन्सन्ट्रेशन बरोबर आहे H0.80, मायनस साईन तिकडे शिफ्ट झालं, मायनस के इंटू टी. ओके बघा आता काय करतो, खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे. टेकिंग लॉगॅरिथम, अँटी लॉगॅरिथम ऑन बोथ साईड. दोघं बाजूचं आपल्याला काय घ्यायचं आहे, अँटी लॉग घ्यायचं आहे. ऑलरेडी एका बाजूला लॉग आहे, इकडे पण अँटी लॉग घ्यायचं, कारण की नुसतं एका बाजूला घेऊन चालणार नाही मित्रांनो. आपल्याला जे करायचं असेल तर दोघं साईडला तुम्हाला करावं लागेल. मग दोघं बाजूचा जर आपण अँटी लॉग घेतला तर तुम्हाला नेमकं काय मिळेल या ठिकाणी, टेकिंग अँटी लॉग ऑन बोथ साईड. इकडच्या बाजूचा अँटी लॉग घेतला तर लॉग कॅन्सल होऊन जाईल बरोबर आहे. मग लॉग जर कॅन्सल झाला तर काय लिहिणार, मग काय शिल्लक राहील, देअरफॉर. बघा लॉग अँटी लॉग घेतल्यामुळे लॉग कॅन्सल झाला, मग शिल्लक राहिला काय तुमचं 80/A0 विच इज इक्वल टू, याचा अँटीलॉग निगेटिव्ह साईन आहे, अँटीलॉग घेता येईल का, देअरफॉर हिअर ई एक्सपोनेन्शियल फॉर्म ई रेस्ट टू मायनस KT. ओके अँड इट कॅन बी गिव्हन ॲज, यालाच कसं देणार, देअरफॉर कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाइम टी इक्वल टू, कॉन्सन्ट्रेशन आफ्टर टाइम टी इक्वल टू विच इज इक्वल टू, हा A0 तिकडे जाईल, इकडे डिवाइड इकडे मल्टिप्लाइड होईल, A0 इंटू ई रेस्ट टू मायनस ऑफ KT. आणि हे जे इक्वेशन तुम्हाला मिळतं आहे मित्रांनो, धिस इक्वेशन, ह्या इक्वेशनला म्हणणार तुम्ही एक्सपोनेन्शियल फॉर्म ऑफ इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचा जो इंटिग्रेटेड रेट लॉ आहे त्याचा हा काय एक्सपोनेन्शियल फॉर्म आहे. अँड हिअर दिस इज दी थर्ड इक्वेशन. हे तिघं जे इक्वेशन आहेत, इक्वेशन फर्स्ट, इक्वेशन सेकंड and equation third, all these three are the integrated rate laws. कोणासाठी जे रे, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन साठीचे इंटिग्रेटेड रेट लॉ इन डिफरंट फॉर्म्स, वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये आपण त्याला त्या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा एंट्रन्सला तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो, व्हॉट इज द युनिट ऑफ के. केचं युनिट काय, पण कोणासाठी, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. इथं जेही आपण बघतोय मित्रांनो ते कोणासाठी बघतोय रे, तर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी आपण ते बघतोय. तर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचं केचं युनिट काय असेल. बघा इक्वेशन तुमच्या समोर आहे, परत मी ते इक्वेशन लिहित नाही आहे. बघा फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी केचं इक्वेशन तुम्हाला दिलं आहे, याला तुम्ही चेंज पण करू शकता. टी इकडे नेला, के खाली आणला तरी पण चालेल. जसं न्यूमरिकल तुम्हाला विचारलं असेल त्यापैकी आपण सॉल्व करू शकतो. ज्यावेळेस न्यूमरिकल घेणार आपण त्यावेळेस आपण तेवढं चेंज करू शकतो. आता आपण केचं युनिट बघतोय, प्रपोर्शनली कॉन्स्टंट, रेट कॉन्स्टंट, स्पीड कॉन्स्टंटचं युनिट आपण बघतोय. कोणासाठी, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी. तर ते काय असणार, इथंच आपण कॅल्क्युलेट करू त्याचं युनिट काय. बघा या ठिकाणी ह्या इक्वेशनचा जर विचार केला मित्रांनो तुम्ही, तर ह्या इक्वेशनमध्ये A0 काय रे, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, AT काय, फायनल कॉन्सन्ट्रेशन, कॉन्सन्ट्रेशन डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन, कॉन्सन्ट्रेशन डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन गेट कॅन्सल्ड, इट्स अ युनिटलेस. म्हणजे एवढा जो पार्ट आहे हा तुमचा युनिटलेस झाला, त्याला कुठल्याच प्रकारचं युनिट नसेल बरोबर आहे. मग इकडे येऊ आपण आता 2.3 हा कॉन्स्टंट फिगर आहे, याला युनिट असेल का, नाही, संख्या आहे ती, त्याला युनिट नसेल मित्रांनो. याला युनिट नाही आहे, एवढ्या याला पण युनिट नाही आहे, फक्त कोणाला युनिट आहे, डिवायडेड बाय टी. बघा आता युनिट देतोय फक्त मी
देअरफॉर बघा के लिहिला मी जसंच तसा, विच इज इक्वल टू कोणालाच युनिट नाही, हे युनिटलेस, याला युनिट नाही आहे, बरोबर आहे, डिवायडेड बाय टी आहे, टी म्हणजे काय रे, टाईम. मग याचं युनिट काय देणार तुम्ही, देअरफॉर विच इज इक्वल टू टाईम इनव्हर्स. काय आलं त्याचं युनिट रे, टाईम इनव्हर्स. मग तुम्ही टाईम कशामध्ये मेजर केला आहे त्याच्यानुसार ह्या केचं युनिट तुम्ही देऊ शकतात. मग केचं युनिट कसं देणार तुम्ही, टाईम इनव्हर्स. तो जर तुम्ही सेकंड घेतला असेल तर तो सेकंड इनव्हर्स होईल. टाईम जर तुम्ही सेकंडमध्ये घेतला असेल तर, तो जर तुम्ही मिनिटमध्ये घेतला असेल टाईम तर तो मिनिट इनव्हर्स होऊन जाईल, बरोबर आहे, मिनिट इनव्हर्स. आणि जर तुम्ही तो टाईम अवर्समध्ये घेतला असेल तर अवर इनव्हर्स. तर अशा पद्धतीने टाईम इनव्हर्स तुम्ही सांगू शकतात, सेकंड इनव्हर्स, मिनिट इनव्हर्स, अवर्स इनव्हर्स, डेज इनव्हर्स पण घेऊ शकतो आपल्याला वाटलं तर. सम टाईम डेज इनव्हर्स पण आपल्याला घेता येऊ शकतं. लक्षात आलं. तर अशा पद्धतीने कीचं युनिट आपण या ठिकाणी फाइंड आउट केलं. कोणासाठी, फक्त लक्षात परत परत सांगते, फर्स्ट ऑर्डर. कारण की तुम्हाला विचारलं जातं व्हॉट इज द युनिट ऑफ के फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, के फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. मोस्टली तुम्हाला फर्स्ट आणि झिरो ऑर्डरचं विचारलं जातं, हायर ऑर्डर तुम्हाला दिल्या जात नाही. तर अशा पद्धतीने युनिट ऑफ के आपण फाइंड आउट केलं. नाव द व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, ज्याच्यावर तुम्हाला न्यूमेरिकल परत सांगतोय, न्यूमेरिकल तुम्हाला सॉल्व करायचेच आहेत, परीक्षेमध्ये विचारलंच जातं. अँड दॅट वन इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, अँड दॅट वन इज युअर हाफ लाईफ पिरियड फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. काय बघायचं आपल्याला, हाफ लाईफ पिरियड फॉर द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठी हाफ लाईफ पिरियड काय असेल. आता हाफ लाईफ पिरियडचा अर्थ काय झाला ते अगोदर समजून घ्या. बघा, एक फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन तुम्हाला दिलेली आहे ए, ज्याचं कन्व्हर्शन तुम्ही बीमध्ये करताय किंवा प्रॉडक्टमध्ये करताय, ही तुमची फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे. मग एचं कन्व्हर्शन बीमध्ये होतं आहे, एचं कॉन्सन्ट्रेशन हळूहळू कमी होईल की नाही रे, येस एक्झॅक्टली कमी होईल. समजा एचं कॉन्सन्ट्रेशन काहीतरी तुम्हाला दिलं XYZ, ते हळूहळू कमी होईल, 5%, 10%, 20%, 50% कमी होऊन जाईल. म्हणजे काय, एक्झॅक्टली हाफ होईल. जे काही इनिशियल असेल ते एक्झॅक्टली हाफ होईल. त्याचं 50% शिल्लक राहील, 50% प्रॉडक्टमध्ये कन्वर्ट झालं असेल. समजतंय का. तर एक्झॅक्ट हाफ व्हायला किती वेळ लागतो, तो जो लागलेला वेळ असेल त्या लागलेल्या वेळेला म्हणणार तुम्ही हाफ लाईफ पिरियड. काय म्हटलं मी, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन एक्झॅक्ट हाफ व्हायला लागलेला वेळ म्हणजेच तुमचं हाफ लाईफ पिरियड. सिम्पली इट द टाईम. कसं डिफाईन करणार हाफ लाईफ पिरियडला, सिम्पली इट द टाईम रिक्वायर्ड टू डिक्रीज द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन एक्झॅक्टली हाफ. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आपण A0 घेत असतो, इथं दिलं आहे आपण बघा, A0 इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, एक्झॅक्टली ते हाफ होईल, त्याला लागणारा वेळ तो म्हणजे तुमचा हाफ लाईफ पिरियड. लक्षात आलं. बघा मग आता या ठिकाणी जो हाफ लाईफ पिरियड मित्रांनो, या हाफ लाईफ पिरियडला आपण कसं दाखवतो रे, इट इज रिप्रेझेंटेड ॲज T1/2. बघा त्याला आपण ह्या पद्धतीने दाखवतो, T1/2. डायरेक्ट T/2 लिहिलं तरी पण चालेल, T1/2 दिलं तरी पण त्या ठिकाणी चालेल मित्रांनो. काय, T1/2, T/2 काही लिहिलं तरी चालेल. काय तो वेळ, एक्झॅक्ट इनिशियल कॉन्सन्ट्रेशन हाफ व्हायला लागणारा वेळ. मग लक्षात आता या ठिकाणी. मग समजा तुम्हाला इनिशियल कॉन्सन्ट्रेशन दिलेलं आहे, जेव्हा टाईम तुमचा 0 असेल त्यावेळेस इनिशियल कॉन्सन्ट्रेशन काय असेल रे, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन असेल तुमचं A0, बरोबर आहे. पण आता काय केलं आपण, टाईम जो टी जो आहे तो टी आपण काय करून टाकला, टीच्या ऐवजी काय घेणार तुम्ही आता, T1/2 घेणार, एक्झॅक्ट हाफ. मग जो AT आपण घेताल, किती शिल्लक राहणार आहे AT, शिल्लक राहणारी अमाऊंट किती आहे, लक्ष द्या, समजून घ्या व्यवस्थित. काय बघा, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन A0 आहे, जेव्हा टाईम 0 असणार आहे, हळूहळू रिॲक्शन सुरू झाली, एक्झॅक्ट हाफ होईल तेव्हा आपण रिॲक्शन स्टॉप केली समजा. म्हणजेच शिल्लक राहणारी जी क्वांटिटी आहे ज्याला आपण ATने दाखवतो ती किती राहील, इनिशियल जी तुम्ही घेतली असेल A0 त्याच्या हाफ,
म्हणजे AT किती शिल्लक राहिला तुमचा, इनिशियल जो तुम्ही घेतलाय A0 त्याचा एक्झॅक्ट हाफ, म्हणून त्याला कशाने दाखवलं मी, A0/2 ने मी त्याला दाखवला, A0/2 ने मी त्याला दाखवला, समजलं. ओके, बघ आता A0/2 ने त्याला दाखवलं, कसली व्हॅल्यू आली ती ATची, टीची व्हॅल्यू काय आली, एक्झॅक्ट हाफ, इनिशियल A0 आहे. मग ह्या ज्या व्हॅल्यू आहेत A0/T, T1 हाफ, ह्या व्हॅल्यूज तुम्हाला ह्या इक्वेशनमध्ये पुटअप करायच्या आहेत आणि पुटअप करून मग आपल्याला ते इक्वेशन किंवा हाफ लाईफ पिरियड जो आहे तो या ठिकाणी डिराईव्ह करायचा आहे. देअर फॉर नाव कन्सिडर, लक्षात द्यायचं व्यवस्थित. बघा या ठिकाणी K=, हेच इक्वेशन लिहितो मी परत, K=2.303, लक्ष द्या व्यवस्थित, 2.303 डिवायडेड बाय T. पण आता मी T घेणार नाही मित्रांनो, कारण की मला माहिती आहे एक्झॅक्ट हाफ टाईम मला पाहिजे, म्हणून मी काय घेतलं रे, T1 हाफ, लॉग टू द बेस 10, लॉग टू द बेस 10. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन किती घेतोय रे आपण, A0. आफ्टर धिस टाईम एक्झॅक्ट हाफ कॉन्सन्ट्रेशन तुमचं शिल्लक राहिलं असेल, एक्झॅक्ट हाफ म्हणजे तुम्ही ATची जी व्हॅल्यू आहे किती शिल्लक राहिलं ते, इनिशियलच्या हाफ, इनिशियलच्या हाफ म्हणजेच काय, A0/2. पुस्तकात थोडंसं या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झाली, इथं AT लिहिलं गेलं आहे, म्हणून तेवढं करेक्शन करा पुस्तकामध्ये, म्हणजे हे आलं तुम्हाला A0/A0/2. सिम्पल आहे खूप, समजलं. बघा आता या ठिकाणी काय हिअर, बघा A0 जो असेल तो कॅन्सल होईल मित्रांनो, इट गेट कॅन्सल्ड, व्हेरी सिम्पल. आणि हा बघा 1/2 झाला की नाही, आता 1/2 घेता वर जाताना 2 होऊन जाईल तो, म्हणजेच ह्याच इक्वेशनला तुम्ही कसं लिहिणार, therefore K=2.303 डिवायडेड बाय T1 हाफ log to the base 10 of 2. बघा सिम्पल झालं एकदम. आता log to the base 10 of 2. बघा आता या ठिकाणी याला पुढं कसं लिहिणार तुम्ही, therefore K=2.303 डिवायडेड बाय T1 हाफ लॉग टू द बेस 10 ऑफ 2. दोनाचा लॉग तुम्हाला बघावा लागेल मित्रांनो लॉग टेबलमध्ये. कॅरेक्टरिस्टिक काय देणार रे, दोनाचं कॅरेक्टरिस्टिक आलं 0 आणि दोनाचा लॉग कसं बघणार, 20चा 0मध्ये तुम्हाला बघावं लागेल आणि तो असतो तुमचा 30/10. चेक करून बघा बरोबर आहे का, 0.30 कॅरेक्टरिस्टिक 0 आणि पॉईंट नंतर 30/10 तुम्हाला लॉग टेबलमध्ये दिसेल. लक्षात येतं आहे, खूप सिम्पल आहे. therefore मग ह्याला कसं लिहिणार तुम्ही, therefore K=, सॉरी आता केला आपण रिअरेंज करू, आपल्याला हाफ लाईफ पिरियड काढायचा आहे, म्हणून T1 हाफ इक्वल टू, बघा T1 हाफ इक्वल टू काय लिहिणार रे, T1 हाफ इक्वल टू ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन आहे 0.693. काय लिहिलं आपण त्याला, 0.693. दोघांचं मल्टिप्लिकेशन करून बघा, डिवायडेड बाय हा केला आपण खाली आणला आणि हे जे इक्वेशन तुम्हाला मिळालं मित्रांनो, आता कुठला, T1 हाफ, हाफ लाईफ बघायचं होतं आपल्याला, विच इज इक्वल टू T1 हाफ विच इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय K. दिस इज दी हाफ लाईफ पिरियड फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. बघा आता याचं वैशिष्ट्य आहे खूप, रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड्स ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. पण जर तुम्ही T1 हाफचा विचार केला तर ह्या T1 हाफच्या इक्वेशनमध्ये कुठंच तुम्हाला कॉन्सन्ट्रेशनची टर्म दिसत नाही. जेव्हा आपण 0 ऑर्डर रिॲक्शन बघणार त्यावेळेस मी तुम्हाला विचारेल की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द T1 हाफ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन अँड T1 हाफ ऑफ 0 ऑर्डर रिॲक्शन. त्यावेळेस हे लक्षात ठेवायचं, इथं कुठंही कॉन्सन्ट्रेशनची टर्म नाही, बरोबर आहे. तर ह्या पद्धतीने फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनसाठीचं इंटिग्रेटेड रेट लॉ 3 वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये आपण त्याला डिराईव्ह केलं. त्याच्यानंतर युनिट ऑफ के आपण बघितलं आणि T1 हाफ म्हणजे हाफ लाईफ पिरियड ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. आता हाफ लाईफ पिरियडचा अर्थ तुम्हाला समजला आहे, एक्झॅक्ट हाफ व्हायला लागणारा वेळ. जसं तर फॉर एक्झाम्पल जर समजा आपण या पद्धतीने बघा, इकडे लक्षात अगदी शॉर्टली तुम्हाला रिप्रेझेंट करतो मी. समजा तुम्हाला या ठिकाणी एक ग्राफ प्लॉट करायचा आहे. इथं तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन दिलेलं आहे, इथं तुम्हाला टाईम दिलेला आहे मित्रांनो. खूप शॉर्टली तुम्हाला सांगतो आहे,
खूप सिंपल आहे बघा. या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन इथं तुमचा टाईम असणार आहे. बघा इनिशियली कॉन्सन्ट्रेशन खूप जास्त असतं कारण की रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन हळूहळू ते कमी होणार आहे. मग एक्झॅक्ट समजा इथं आपण T1 हाफ घेतला तर हे जे कॉन्सन्ट्रेशन एवढं बघा, एवढा कॉन्सन्ट्रेशन आहे इथं 0 आहे तुमचा, तर एक्झॅक्ट हाफ होईल, इथपर्यंत येईल ते, बरोबर आहे. हळूहळू कमी होईल म्हणजे इथपर्यंत आलं ते बघा, एवढ्या वेळेमध्ये ते इथपर्यंत आलं बघा. ओके, एक्झॅक्ट हाफ झाला आहे. परत मी तेवढाच वेळ, समजा तो 10 मिनिटाचा वेळ असेल, 10 मिनिटात ते हाफ होतं आहे, परत पुढच्या 10 मिनिटात ते जे राहिलेलं असेल त्याच्यात ते हाफ होऊन जाईल पुढचे 10 मिनिटं. बघा एवढा जो पार्ट आता एवढा राहिलेला शिल्लक राहिलेलं कॉन्सन्ट्रेशन ते परत हाफ होणार, म्हणजे परत ते या पद्धतीने परत पुढच्या 10 मिनिटात ह्या जो एवढा राहिलेला असेल त्याच्यात तो हाफ होणार, इथपर्यंत येणार. म्हणजे जर तुम्ही याचा कर्व प्लॉट केला तर तो ह्या पद्धतीने असेल. दिस इज द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ हाफ लाईफ पिरियड ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. फर्स्ट ऑर्डर रिॲक्शनचं एक आहे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. प्रत्येक हाफ वेळेनंतर तेवढा जो टाईम स्पॅन असेल, T1 हाफची जी किंमत असेल 1 तास, 2 तास, 10 तास, 5 मिनटं, तेवढ्या वेळेमध्ये तो एक्झॅक्ट हाफ होत जाईल. तो जर एवढा असेल तर तो हाफ झाला, परत एवढा शिल्लक राहील त्याचा हाफ झाला, परत एवढा शिल्लक त्याचा परत हाफ झाला. प्रत्येक 10-10 मिनिटात किंवा तुमचा जो टाईम असेल T1 हाफची व्हॅल्यू असेल तेवढ्या वेळेमध्ये तो हाफ होत जाईल. अँड दिस इज द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ युअर हाफ लाईफ पिरियड फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. लक्षात आलं? तिथं फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन हा जो पार्ट आहे तुमचा हा संपला आहे. याच्यावरचे न्यूमरिकल जे असतील ते मात्र आपल्या आता बाकी राहिले असतील. ठीक आहे, ते नेक्स्ट लेक्चरला आपण या ठिकाणी घेणार. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ व्यवस्थित बघा, रिपीटेडली बघा, कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, एकदा दोनदा तीनदा बघा आणि तो कन्सेप्ट तुमचा क्लिअर झाला पाहिजे. ह्या पद्धतीने तुम्हाला ह्या टॉपिकची तयारी करायची, कारण की खूप इम्पॉर्टंट असा हा टॉपिक आहे मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट असा टॉपिक आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या सर्व गोष्टींची तयारी झाली पाहिजे. थोडक्यात तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचं असलं घेऊन टाका फटक्यात, मी बाजूला होतो आहे, एका सेकंदात तुम्हाला स्क्रीनशॉट घेता येईल. ओके, घेतला गेला असेल स्क्रीनशॉट तुमचा, तर ह्या पद्धतीने तुम्हाला नोट्ससुद्धा व्यवस्थित लिहायचे आहेत. मला शक्य झाला नोट्स मी पाठवण्याचा प्रयत्न करेल 100%. अँड फायनली यू शूड स्टे ॲट होम अँड बी सेफ. ओके, आपण या ठिकाणी थांबतो आहे. आजसाठी एवढंच असेल. थँक्यू, बाय.